हे बघा, मी मागच्या वेळी दिलेलं होतं. जर माझ्या वकिलांनी सांगत असेल तेच चालत असेल तर मग मी परत द्यायची गरज नाही राहणार. पण जर समजा वकिलांनी सांगितलं पुन्हा द्यावं लागेल, नवीन तर नावीला द्यावं लागेल मला. ते काय मला मुद्दा म्हणून एखादी गोष्ट इश्यू करायचं आहे का विकेसरकर नाही, मी राजन दिली आहे. ते मला असल्या कुठल्याही गोष्टीची मला भीती पण वाटत नाही. पहिली गोष्ट सांगतो, प्रश्न एवढाच आहे की ज्यांनी दहशतवादाचा बागुल बुवा तयार केला निवडणुकीच्या तोंडावर, आणि आज त्यांना ही विधानं कशी चालतात? कार्यकर्त्यांना फटके घालीन, ह्याच्या घराकडे जाऊन असं करेन, ही विधानं कशी चालतात केसरकरांना? केसरकर विसरलेत का? म्हणजे आम्ही एखादं बोलताना तुम्ही सांगणार की अपप्रवृत्ती आली, अमकी झाली. मग तुमची प्रवृत्ती गेली कुठे? तुमची अपप्रवृत्ती आहे कुठे? आता तुम्हीच अपप्रवृत्तीवाले आहात. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत त्या गांभीर्याने इथल्या जनतेने या ठिकाणी घेतलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.